माझ्या जलमाच्या वेळी खळ्यावर रचलेल्या चाऱ्याच्या सुड्या तोंड फिरवून देत होत्या लाडोसा तुझी लाल झाकण्यासाठी. पुरुषार्थ मिरवत उभा होता खळ्याला राखण एक आगदाड कडुलिंब. रोजच्याच किंकाळ्या ऐकून बधीर झालेल्या कानांनी ऐकत होती बाबू तुझ्या असह्य प्रसवेदना. घामानं चिंब भिजल्या होत्या खळ्याच्या अंगावरील परंपरेने बरबटलेल्या शेणाच्या खपल्या. तुझ्या अश्रूंनी धुवून निघालं होतं वेशीवर दवंडी पिटणार तुझं अबोल बाळपण. नांगरून काढलं खळं पायाच्या टाचांनी. भळभळणारी योनी आवासून घालू पाहत होती पोटात अख्खी सृष्टी. आणि तेवढ्यात एका कळेसरशी रक्ताचा पाठ वाहू लागला वंशावळीच्या प्राचीन सरीतून. आणि पुन्हा एकदा आली जन्माला सोशिकतेचा वसा चालवणारी एक असायमानी नराच्या पिढा जन्माला घालण्यासाठी. लाचारीच्या कोयत्याने नाळ कापला तरी रीतीभातीचं वेगळंपण आंदण म्हणून मिळालंच पदर फाटलेल्या वाळूत्या. आयुष्यभराचं अभागीपण कपाळावर बांधून पुन्हा एक ठसठशीत भाग्य पुन्हा आलं जन्माला मरणकळा सोसण्यासाठी.